राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरण पण आजच सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे। या संदर्भातली सुनावणी आणि अजित पवार यांच्या सोबत गेलेल्या आमदारांना तत्कालीन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अपात्र न केल्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी ही याचिका दाखल केलेली होती। न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या कोर्टासमोर या संदर्भातली सुनावणी। काही महिन्यांपूर्वी कोर्टाने शिवसेना आमदार अपात्रता आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरण सुनावणीसाठी एकत्रित टॅग केलेलं होतं। तेव्हा आजच्या सुनावणीमध्ये युक्तिवाद कसा होतो आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे। तर आजच्या सुनावणीसाठी खासदार सुप्रिया सुळे कोर्टामध्ये हजर राहण्याची शक्यता आहे। त्यामुळे दिल्लीमध्ये आज महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये काय या संदर्भातल्या सगळ्या सुनावण्या युक्तिवाद पार पडतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे। तर आज सुप्रिया सुळे सुद्धा राष्ट्रवादीच्या या सुनावणीसाठी कोर्टामध्ये हजर राहणार असल्याचं कळतंय।